नमस्कार मित्रांनो, जय जाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे। मी अमरीश, तुमचं आपल्या प्रतिशोध यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो। चॅनलवर नवीन असाल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि पुढील बेल आयकॉन नक्की दाबायला विसरू नका। तर मित्रांनो, आज आपण दुर्गेश्वर या ठिकाणी शिवराज्याभिषेकसाठी निघालो आहोत। खेडवरून पुढे जाताना पोलादपूरच्या अगोदर लागणारा खूप वळणावळणाचा अतिशय अवघड असा घाट लागतो, ज्याची धास्ती मुंबई गोवा हायवेवरून वाहतूक करणाऱ्या सर्व ड्रायव्हर बंधूंच्या मनात असते। हा 34 किलोमीटरचा घाट आता केवळ 10 मिनिटात पार करता येणार आहे। तर कसं, मुंबई गोवा महामार्गावरील बहुचर्चित असा 2 किलोमीटरचा कशेडी बोगदा म्हणजे कशेडी टनेलची आता एक लेन वाहतुकीसाठी खुली झाली आहे। यामुळे कशेडी घाटात होणारे अपघात कमी होऊन वाहतुकीचा वेळ वाचणार आहे। सध्या आपण याच बोगद्यातून प्रवास करत आहोत, तुम्ही पाहू शकता बाजूला। 2 किलोमीटरचा मुंबई गोवा महामार्गावरील सर्वात मोठा बोगदा आहे। शंकराचा अवतार प्रकट झाला, सह्याद्रीच्या कुशीतून शिवनेरीवर जन्मला। शिव शंकराचा अवतार प्रकट झाला, सह्याद्रीच्या कुशीतून शिवनेरीवर जन्मला। आई जिजाऊंचा बाळ, जिजाऊंचा बाळ, जिजाऊंचा बाळ, छत्रपती शिवाजी महाराज, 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 छत्रपती शिवाजी महाराज। शिवशंकराचा अवतार प्रकट झाला, सह्याद्रीच्या कुशीतून शिवनेरीवर जन्मला। शिवशंकराचा अवतार प्रकट झाला, सह्याद्रीच्या कुशीतून शिवनेरीवर जन्मला। आई जिजाऊंचा बाळ, जिजाऊंचा बाळ, जिजाऊंचा बाळ, छत्रपती शिवाजी महाराज, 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 छत्रपती शिवाजी महाराज। आई भवानीची घेऊन तलवार, गनी मान सकाळ तुरण धुरंधर, गनी मान सकाळ तुरण धुरंधर, धर्म रक्षिला जागविला स्वाभिमान, धर्म रक्षिला जागविला स्वाभिमान, रयते सराज महाराष्ट्राची शान, रयते सराज महाराष्ट्राची शान, महाराष्ट्राची शान, महाराष्ट्राची शान, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज।
शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज। तुझा कीर्ती कृपे देव आहे मंदिरात, तुझा कीर्ती कृपे देव आहे मंदिरात। जात पात नाही मावळा मराठा एक, जात पात नाही मावळा मराठा एक। प्रजापती भूपती प्रताप पुरंदर, प्रजापती भूपती प्रताप पुरंदर, प्रताप पुरंदर, प्रताप पुरंदर। सध्या आपण हा बोगदा पार करून रायगड जवळ पोहोचलो आहोत। पोलादपूरहून महाड आणि नंतर रायगड नजीक पाताळच्या घाटात शिवराज्याभिषेकसाठी येणाऱ्या शिवप्रेमींच्या वाहतुकीसाठी ठेवलेल्या महामंडळाच्या बसेसची कसरत सुद्धा पहा मित्रांनो। पाताळ घाटातल्या रोडचं सुद्धा काम जोरात सुरू आहे, पण जुन्या मूळ रोडनी बसेसला वरती जाण्यासाठी अशी कसरत करावी लागते। डेव्हलपमेंट होणं जेवढं गरजेचं आहे तेवढंच पर्यावरण आणि निसर्गाचं संवर्धन सुद्धा गरजेचं आहे। मोठ्या प्रमाणावर आपण निसर्गाला हानी पोचवतोय, प्रशासनानं सावध झालं पाहिजे। ही सजीव सृष्टी धोक्यात येण्याच्या मार्गावर आहे, जेवढी झाडं तोडली जातील त्याच्या दुप्पट लावली जातील याची सुद्धा काळजी घेणं आपलं कर्तव्य आहे। छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज। शिवशंकराचा अवतार प्रकट झाला, सह्याद्रीच्या कुशी तुनी शिवनेरीवर जन्मला। शिवशंकराचा अवतार प्रकट झाला, सह्याद्रीच्या कुशी तुनी शिवनेरीवर जन्मला। आईची जाऊन सा बाळ, आईची जाऊन सा बाळ, आईची जाऊन सा बाळ। छत्रपती शिवाजी महाराज, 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 छत्रपती शिवाजी महाराज। तर मित्रांनो, यापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांचा जो आजचा जो लोकोत्सव आहे, शिवराज्याभिषेक आहे, तो केव्हापासून सुरू झाला आणि या शिवराज्याभिषेकमध्ये किंवा शिवराज्याभिषेकची सर्व सूत्र कोल्हापूरचे संभाजी महाराज यांच्या हाती कधी आली, मेघडंबरीमध्ये पूर्वी मूर्ती होती का नव्हती, याबद्दल सविस्तर आपल्या पुढील व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत। त्यासाठी पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी विसरू नका। आणि हा व्हिडिओ फक्त आणि फक्त सध्या जे डेव्हलपमेंट चालू आहे आणि रस्त्यात जे अडथळे निर्माण होत आहेत त्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे। तर हा व्हिडिओ सुद्धा तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा। तर मित्रांनो, आपला रायगडवरील आजचा 350 वा शिवराज्याभिषेक सोहळा आपल्या याच चॅनलवर पुढील व्हिडिओमध्ये पाहायला विसरू नका। तत्पूर्वी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका। जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे। लगेचच भेटूया शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या व्हिडिओमध्ये। तर चला, धन्यवाद।